Hi guys, we are studying Math chapter class 5, chapter 12, perimeter and area. This is a lecture number 7. We are solve problem set 49. Today we are solve question number 6 and 7. Okay. जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ओके. बघा. Problem number 6. The length of the rectangular plot of a land is 50 meter. Its width is 30 meter. A triple fence has been put along its edge. If the wire costs 60 rupees per meter, what will be total cost of the wire need for fence? Okay. पहिले आपल्याला काय दिले बघा. गिवन मध्ये काय काय दिले बघा. काय दिले 50 मीटर and 30 मीटर काय दिले. लेंथ 50 मीटर दिलेली आहे आणि 30 मीटर width दिलेली. Length is 50 meter and width is 30 meter. Width means breadth. Okay. Plot is rectangular. Plot is rectangular. And आणखी काय दिलं बघा. Triple fence has been put its edge. म्हणजे आपण वायरिंग किती फिरवतो. वायर्स प्लॉटला आपल्या प्लॉटला काय करायचं आहे. आपल्याला फेन्सिंग करायचं आहे. कशाने करायचं आहे. वायरने करायचं आहे. बरोबर. त्यासाठी आपण किती फेन्सिंग फिरवणार आहोत. किती वायर फिरवणार. ट्रिपल फिरवणार. ओके. 3 फेज मध्ये फिरवणार आहोत वायर्स. आणि त्याची कॉस्ट किती आहे. पर मीटर 60 रुपीज. पर मीटर किती कॉस्ट आहे. 60 रुपीज. चला तर आपण पहिल्यांदा आपले पेरिमीटर करायला लागेल. बरोबर आहे. नंतर काय करायला लागेल. त्याला आलेल्या आन्सरला पेरिमीटरला 3 ने मल्टिप्लाय करायला लागेल. म्हणजे 3 फेन्स भेटतील आपल्याला. नंतर जो एकूण आन्सर आला असेल. टोटल आन्सर आला असेल त्याला मल्टिप्लाय कितीने करायला लागेल. 60 ने मल्टिप्लाय करायला. ओके. पहिला गिवन काय काय दिले बघा. लेंथ 50 मीटर, width or breadth 30 meter. Okay. Our formula is perimeter of rectangular equal to 2 multiply length plus 2 multiply breadth. Put the value length and breadth. 2 multiply 50 plus 2 multiply 30. 2 multiply 50 is 100. Okay. And 2 multiply 30 is 3 to the 6, 60. Okay. So 100 plus 60 equal to 100 plus 60 equal to 160. 100 perimeter of the rectangular equal to 160 meter. Okay. आता आपल्याला काय करायचं आहे. ट्रिपल फेन्स म्हणजे मल्टिप्लाय बाय 3. 160 multiply 3. Okay. A single fence has been put along its edge equal to 160 meter. Okay. A triple fence has been put along the edge equal to 160 multiply 3. 160 multiply 3. Okay. 3 ने मल्टिप्लाय करा 160 ला. 160 multiply 3. 16 3 जा 48. 16 3 जा 48. ओके. and 0 म्हणजे 480. करेक्ट. तर करून बघा आपण. करून बघूया. 160 multiply by 3. 3 0 जा 0. 6 3 जा 18. Carry 1. 3 1 जा 3. 3 and 1 4. Correct. That is 480. So the triple fence has been to put along its edge equal to 480 meter. आता काय आपल्याला कॉस्ट दिलेली आहे. 1 मीटरला कॉस्ट किती दिलेली आहे. 60 रुपीज. आपल्याला काय करायला लागेल. 480 multiply by 60. 480 multiply by 60. So we are, if the wire cost is 60 rupees as per meter, if the wire cost is 60 rupees as per meter, therefore
total cost of the wire equal to 480 multiplied by 60. 480 multiplied by 60. Correct? मल्टीप्लाई करो, मल्टीप्लाई करा, चला 480 मल्टीप्लाई बाय 6060. ओके, पूर्ण करण्याची गरज नाही, 0 0 2 टाका, हा 0 आणि हा 0. आन्सर मध्ये हा 0 एक येईल, हा 0 एक येईल. करेक्ट? फक्त 6 नी मल्टीप्लाई करा. 6 8 जा 48. करेक्ट? 48 4. 6 4 जा 24. 24 plus 4 28. Correct? And this 20. So answer is 28,800 rupees. Okay. So total cost of the wire is 28,800 rupees. करेक्ट? बघा, समजलं? आपण काय काढलं पहिलं? आपल्याला लेंथ माहिती होती, ब्रेथ माहिती होती, त्याच्यानुसार काय काढलं आपण? पेरिमीटर काढलं. पेरिमीटर किती झालं? सिंगल फेन्स झालं. मग ट्रिपल फेन्स करायचं आहे तर 3 मल्टिप्लाय केलं त्याला 160 ला. आपला आन्सर किती आला? 480. मग आपली कॉस्ट किती पर मीटरला आहे? तर 60 रुपीज. बरोबर आहे? 480 मल्टिप्लाय 60 इक्वल टू 28,800 आन्सर. ओके, सेकंड बघू आपण. चला. A game required to players to run around the square playground. Each side of playground is 20 meters long. On the player took 5 rounds around the playground. How many meters did he run together? बरोबर, काय दिलं आपल्याला? पहिल्यांदा स्क्वेअर दिले. बरोबर, स्क्वेअर प्लेग्राउंड आहे. प्लेग्राउंड कसं आहे? स्क्वेअर आहे. लॉंग किती आहे? लेंथ किती आहे? मग साईड किती आहे त्याची? 20 मीटर आहे. साईड भेटली आपल्याला, स्क्वेअर भेटला, साईड भेटली. साईड 20 मीटर. फॉर्म्युला काय आपला? पेरिमीटर ऑफ स्क्वेअर इक्वल टू 4 मल्टिप्लाय बाय साईड. आता बघा, 1 प्लेयर टू 5 राउंड अराउंड द प्लेयर. हाऊ मेनी मीटर्स ही विल ऑल टुगेदर. म्हणजे आपण जे पेरिमीटर काढू ती तो एक वेळा रन करेल. बरोबर, एक वेळा रन करेल तेवढा पेरिमीटर आपल्याला मिळणार, त्याचा आन्सर. ओके, आणि मग त्याला मल्टिप्लाय 5 केलं की आपल्याला 5 राऊंडचा आन्सर मिळेल. बरोबर आहे? चला. गिवन काय दिलं आहे? साईड इक्वल टू 20 मीटर. पेरिमीटर ऑफ स्क्वेअर प्लेग्राउंड, बरोबर, इक्वल टू 4 मल्टिप्लाय साईड. पुट दी व्हॅल्यू 4 मल्टिप्लाय 20. 24 जा 80 मीटर. करेक्ट? 80 मीटर आलं. काय केलं आपण? 20 मल्टिप्लाय 40 केलं. करेक्ट? 20 मल्टिप्लाय 40 केलं. आन्सर किती आलं? 80 मीटर आलं. हे किती झाले? 1 राऊंड झाले. बरोबर आहे? आपण काय लिहिणार? काय लिहिणार आपण? इन 1 राऊंड 80 मीटर. बरोबर, इन 1 राऊंड 80 मीटर. On the player took 5 rounds around the playground. So 5 multiplied by 80, that is 8 5 जा 40 and 0 म्हणजे 400. 400 answer. 8 5 जा 40 and 0 is remaining. So 400 is our answer. 400 meter. Correct? And one player took 5 rounds. किती आन्सर आलं? 400 meter. Correct? So we are called 400 meter did he run all together. करेक्ट? पहिलं काय काढलं आपण? आपल्याला 20 मीटर साईड्स होती. साईड्स पेरिमीटर काढलं आपण. पेरिमीटर 80 मीटर्स आले. 80 मीटर म्हणजे 1 राऊंड कम्प्लीट करायचं 80 मीटर्स लागतो धावायला. बरोबर आहे? आणि मग त्याने 5 राऊंड्स मारलेत. मग आपल्याला किती धावायला लागेल त्याला? तर 80 मल्टिप्लाय 5 400 मीटर त्यांनी रन केलं. बरोबर? आन्सर मिळालं? ठीक आहे. सो इथेच कम्प्लीट करू आपण आणि पुढल्या लेक्चरला आपण 8 आणि 9
क्वेश्चन सॉल्व्ह करू. सो थँक यू. गुड बाय.